आज आहे ना पुन्हा एकदा अशा गोष्टीवर बोलणारे ज्यांना पैशाची लय गर्विष्ट गव्हर्नमेंट आहे ना, थोडक्यात एक माझे त्या व्यक्तींसाठी फक्त ज्यांना खरंच खूप गर्विष्टपणा आहे त्या पैशाच्या बाबतीत, त्यांच्यासाठी एक गोष्ट आहे की तुमची झालेली बदनामी आहे ना, तुम्ही आहे ना बघू बरं पैसे जो आहे ना परत एकदा मिळून दाखवा. काय आहे ना पैसे जो सगळ्या गोष्टी विकत घेता येतात असं म्हणतो आपण, पण काही गोष्टी आहेत ना त्या पैशाने परत येत ना, विकत घेता येत ना कधी. तो मान असो, सन्मान असो, किंमत असो, इज्जत असो, काही एखाद्याचा जीव सुद्धा परत घेऊ शकत ना पुन्हा जगाला. त्याच्यामुळे काही गोष्टी आहेत ना त्या प्रामाणिकपणाने आणि इज्जतीनेच मिळवल्या जातात. तिथं पैसा चालत नाही, तिथं फक्त हेच काम येतं. लक्षात ठेवा.